झालेला गिरा तुझ्या फिरतीचा, तुझ्या ना कर्म ना होय असं का बरा। तुझ्या माझ्या फिरतीची चर्चा झाली गावात, खुले अमैश्क झाला रे, तुझ्यावर इश्क झाला रे माझा, खुले अमैश्क झाला रे। बरं, या गाण्याची प्रोसेस कशी होती आणि काय सांगाल विशाल आणि तृप्ती कुठे येईल झाले, त्यांनाच घ्यावंसं का वाटलं या गाण्यातून? मला वाटतं सुरुवात गणेश पासून झाली, त्याने गाणं कंपोज केलंय, सो त्याला ते कसं सुचलं तिथून तो सांगेल पुढचा प्रवास, जिथून मीन झाले मी सांगते। गाण्याचा प्रवास 2 वर्ष आधीच सुरू झाला होता, त्याचा स्ट्रगल जो काय होता, हुकलाईन 2 वर्ष आधीच सुचली होती। फक्त त्याला बोललो की आपण चांगलं गाणं आहे ह्याला थोडासा वेळ घेऊन करूया, म्हणून ते गाणं पुढे कम्प्लीट नाही केलं, तसंच ठेवलं। कारण की मी कोणतंही गाणं लिहित जेव्हा असेल तर त्याच्या हुकलाईनवरून किंवा त्याच्या 4 लाईनवरून समजून जातं की ह्या गाण्याची ताकद काय असू शकते किंवा हे गाणं कसं बनेल, सुरुवातीला एक अंदाज येऊन जातो। म्हणून मग तेव्हा वेळ नाही वाटली मला की हे गाणं करायचं, कारण की मला बजेटेड दिसत होतं हे गाणं थोडंसं, त्याला न्याय मिळण्यासाठी तेवढं, आणि तेव्हा तेवढे स्ट्रॉंग माणसं नव्हते माझ्या हातात, जे की आता निलेश दादा हे हक्काचा माणूस झाला माझ्या, त्याला बोललो आपण की दादा आपण असं करूयात, हो अरे तू बोलशील ते करूयात आपण, सो न्याय देणारा माणूस मला आता भेटलाय माझ्या हक्काचा। सो कम्प्लीट जेव्हा मी त्याला हुकलाय ना ऐकवली की दादा हे गाणं माझं असं असं हुकलाय ना आहे, सो आपण हे करूयात का, तर तो बोलला की डोळे झाकून करूया आणि हे मीच करतोय गाणं, तू कोणाला देऊ पण नको हे गाणं। सो मग मी ते कम्प्लीट करायला घेतलं आणि मग त्या हुकलाईन मध्येच तो कन्सेप्ट होता खुल्याम इश्क, सो ऑल ओव्हर त्या कन्सेप्टला धरूनच पूर्ण गाण्याची प्रोसेस चालू केली मी, की खुल्याम इश्क मध्ये काय काय असेल, कशी लव्ह स्टोरी असू शकते त्यांची, आणि जे आजच्या डेटला सगळ्यांचं चालू आहे, म्हणजे कोणाचं लपून नाही आजच्या डेटला, सो सगळ्यांचं खुल्याम इश्क झालंय, तुम्ही सुद्धा खुल्याम इश्क करत असाल तर आम्हाला नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये। ही प्रोसेस होती, मजा आली काम करताना। मग निलेश दादाला बोललो की आपण याच्यासाठी सिंगर, म्हणजे मी लिहिताना माझ्या डोक्यात असतं की सिंगर कोण असावेत, कोणाकडून आपण अरेंजमेंट करावीत, की कोण बेटर करू शकतो ह्याला, सो माझ्या डोक्यात हे आधीपासून चालू असतं। सो त्या प्रोसेसनुसार आम्ही चालत गेलो स्टेप बाय स्टेप स्टेप बाय स्टेप, एक एक जण ॲड होत गेली, त्याच्यानंतर कुणाल सरांनी जेव्हा ते गाणं गायलं त्याच्यात अजून भर आली, आवाज एवढा स्ट्रॉंग आवाज लागला, इतका मोठा आवाज लागला मेन, तर त्यात खूप मोठं भाग्य आहे माझं की आज या डेटला म्हणजे माझी गाणी रिलीज झालीत, पण सगळ्यात पहिलं किंवा सगळ्यात मोठं गाणं जे असेल ते हेच गाणं आहे खुल्याम इश्क। सो ते गाणं झाल्यानंतर सोनाची एंट्री झाली, ती आपण डोक्यात आधीपासून होती की ती तीच असणारे सिंगर, त्यामुळे तिला पण आधी गाणं पाठवलंच होतं मी। सो त्या प्रोसेसने चालत गेलो आणि कम्प्लीट झालं, आणि ऑडिओचा सगळ्यात मोठा पार्ट आहे मिक्स मास्टर, जेव्हा मिक्स मास्टर होतं ते सगळी जादू तिथे आहे खरं तर, म्हणजे कितीही गाणं स्ट्रॉंग बनलं तरी पण त्याला त्याचा जो आउटपुट आपल्याला ऐकायला येतो त्याच्यात सगळ्यात मोठा हात असतो मिक्स मास्टरचा, म्हणजे सगळ्यांचा हात असतो, पण मिक्स मास्टर जर का चांगलं नाही झालं तर त्यात पण मजा निघून जाते गाण्याची। सो मिक्स मास्टरसाठी आपण केवळ दादाला दिलं त्याचंही आपण खूप हे करायला हवं, आभार मानायला, कारण की त्याने इतका स्ट्रॉंग मिक्स मास्टर केलाय। सो अशी करून ऑडिओ जेव्हा रेडी झाला त्याच्यानंतर व्हिडिओ डिपार्टमेंटकडे गेला आणि जो व्हिडिओ बनलाय त्याला पुरेपूर न्याय मिळालाय, पुरेपूर इतका स्ट्रॉंग व्हिडिओ झालाय। सो तुम्हाला कसं वाटतं ते आम्हाला नक्की कळवा, आता मी सोनाकडे येतो, तिचा काय आनंद होता आपण तिच्याकडून पण जाणून घेऊया थोडा। बरे सोनाली, इतकी गाणी गायची असतात, इतकं सगळं असतं, पण प्रत्येक ऍक्ट्रेस वेगवेगळी असते बऱ्याचदा, तिच्या स्टाईलनुसार कधी गावं लागतं असं कधी झालं आहे का? काय म्हणजे या गाण्याच्या दरम्यान काय तृप्तीची, तुला स्टाईल माहितीच असेल नक्कीच, कसं झालंय? बऱ्याचदा असं होतं की कास्टिंग फायनल झालेली असते आधी आणि मग गाणं रेकॉर्ड केलं जातं, पण ऑपोजिट टू दॅट हे सुद्धा खूप वेळा होतं की कास्टिंग फायनल नसतेच, आधी ऑडिओ रेडी केला जातो मग त्यावर विचार केला जातो प्रोडक्शनकडनं की आत्ता हा ऑडिओ ऐकून काय वाटतं की कोण असावं, सो वाईस वर्सा जसं जशी सिच्युएशन असेल तसं मी गाते। मला असं वाटतं ऍक्ट्रेस कोण आहे हे तर मॅटर करतंच गाताना,
जसं तू म्हणालेस व्हिज्युअलाइज कसं करणार ते किंवा कसं गायला हवं त्या त्या कॅरेक्टरच्या हिशोबाने, पण त्याहून जास्त मला वाटतं ऑडिओ कसा आहे, गाण्याचा जॉनर कसा आहे किंवा त्याचा एकंदरीत फील काय आहे, काय सांगताय ते गाणं, त्याचे शब्द काय आहेत, त्या शब्दांना कुठल्या फीलची गरज आहे, किती सॉफ्ट गायला हवं, किती ब्राईट गायला हवं, एखादं रांगडं गाणं असेल तर मग ते तसंच गायला हवं, मग शब्दांचे प्रोनाऊन्सिएशन सुद्धा तसे यायला हवे, किंवा मग खुल्या मिश सारखं गाणं जे कम्प्लिटली एक रोमॅन्टिक गावरान सॉन्ग आहे. आणि मला पर्सनली सांगू तर अशी गाणी गायला खूप जास्त मजा येते, कारण बाकी गाण्यांमध्ये ऑफकोर्स त्या त्या गाण्याला त्या त्या फीलने गायचं असतं, एखादा आयटम नंबर असेल तर ते तसंच मन खोलून आणि एकदम बिनधास्तपणे स्टुडिओमध्ये गायचं असतं, पण त्याच्या पलीकडे ही अशी जी गाणी आहेत ही मला पर्सनली खूप आवडतात, कारण ही कुठेतरी इमोशनली आपल्याला कनेक्ट होतात, यात भरपूर इमोशन्स असतात, आणि ज्या प्रकारे गणेशने लिहिलंय मला ते शब्दच खूप भावले होते गाण्याचे, तसं त्यामुळे मला गातानाही तितकीच मजा आली आणि मी पण इमोशनली कुठेतरी कनेक्ट करू शकले शब्दांना, आणि मला असे जिथे व्यक्त होता येतं अशी गाणी खूप जास्त आवडतात. आणि खुल्या मिश्क बद्दल तसंच काहीसं आहे, आणि कास्टिंग बद्दल बोलायचं झालं तर येस, मला माहिती होतं विशाल आणि बनी असणार आहेत गाण्यामध्ये रेकॉर्डिंगच्या वेळी, त्यामुळे मग त्या हिशोबाने सुद्धा गाणं झालं, आणि गाणं जसं आहे तर गाण्याला न्याय मिळावा तसे इमोशन्स त्या गाण्यात घालायला हवे, कसं किती सॉफ्ट हवं कसं हवं, आम्ही एकत्र म्युच्युअली ते ठरवून तसं रेकॉर्ड करत गेलो. सोनाली तुला पर्सनली क्वेश्चन आहे, तो म्हणजे या खुल्याम इश्कच्या दरम्यान की तुला इश्क झालाय का, आणि झालाय तर खुल्याम कधी होणार आहे? नाही, मला अजून इश्क वगैरे काही झालेलं नाहीये, सध्या माझा इश्क फक्त म्युझिक आहे आणि फॅमिली आहे, मला होईल तेव्हा मी नक्कीच खुल्याम सांगेन सगळ्यांना. म्युझिक वर आहे आणि सगळ्यांना माहिती आहे. येस, माझं खुल्याम इश्क माहिती आहे सगळ्यांना, म्युझिक आहे, जेव्हा होईल तेव्हा मी सांगेन खुल्या. सोनाचं एक कौतुक असं आहे की तिला कोणतंही गाणं दिलं ते सूट करत, म्हणजे असं कोणतंही गाणं गायले तिने, असं तिचं एक जॉनर नाही की हिला लव सॉंगच खूप चांगलं, तिने लावणी पण गायले, तिने आयटम सॉंग पण गायलंय, सो तिला कोणतंही गाणं दिलं ते ती कडकच गायते, तिला कळतं की हे गाणं कसं गायला हवं समोरून, सो कंपोजरचे जास्त एफर्ट्स नाही लागत समजावत बसण्यासाठी तिला, सो मजा येते काम करायला. काही आहेत का ठरले या जोडीचे? बरेच सॉंग आलेले आहेत, जर तुम्ही नसतील ऐकले तर युट्यूबला जाऊन ऐका, आणि या पुढे सुद्धा येतील बरीच गाणी. राईट, लाईनअप मध्ये आहे असं कंपोजर कडून कळलेलं आहे, सो इथेच थांबत नाहीये आमचा प्रवास, अजूनही एकत्र सुद्धा गाणी तुम्हाला ऐकायला मिळणार. थँक्यू सो मच. आणि काय सांगाल जाता आता प्रेक्षकांना? तेवढं जाता जाता हेच सांगू की खुल्याम इश्क गाणं आमचं आउट झालेलं आहे, विंड माय म्युझिक युट्यूब चॅनलवर तुम्हाला गाणं बघायला मिळेल, आणि गाण्याचा ऑडिओ तर दमदार आहेच, पण त्याचबरोबर व्हिडिओ सुद्धा खूप सुंदर आहे. स्पेशालिटी आहे की त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात हे गाणं शूट झालेलं आहे, आणि खूप सुंदर व्हिडिओ झालेला आहे, कॉन्सेप्ट खूप सुंदर आहे गाण्याची, तुमच्या मनाला देखील भावेल अशी कॉन्सेप्ट आहे, गाणं, गाण्याचे शब्द, कॉम्पोजिशन, गाण्याचं डिरेक्शन असेल, कुणाल सरांनी गायलंय गाणं आणि मी गायलंय, सो सगळंच खूप छान जुळून आलेलं आहे. आमच्या आम्ही केलेल्या कामांपैकी एक हा एक पर्सनल फेवरेट प्रोजेक्ट आमचा झाला आहे, आणि तो तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवलाय छान पद्धतीने, आता तुमच्याकडे तो सोपवलाय, तुम्ही गाण्याला भरभरून प्रेम द्या आणि खूप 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 व्हिडिओज बनवा, खूप शेअर करा गाणं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. थँक्यू.